नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। सध्या मटरचा सीझन चालू आहे। मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मटर उपलब्ध आहे। त्यामुळे आज आपण सोप्या पद्धतीने मटर पनीर बनवूया। घरातीलच साहित्यात झटपट बनते व खायला खूपच टेस्टी होते। मटर पनीर बनवण्यासाठी आपण 250 ग्रॅम फ्रेश पनीर घेतले आहे। हे पनीर पीसेसमध्ये कट करूया। पनीरचे पीसेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकता, पण मटर पनीरमध्ये पनीरचे पीसेस छोटेच असतात। फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील। एका बोलमध्ये कोमट पाणी घेतले आहे। त्यात थोडे मीठ घालूया आणि पनीरचे तुकडे घालूया। त्यामुळे पनीर सॉफ्ट होते व सॉफ्ट पनीर खाताना भाजी खूप टेस्टी लागते। हे बाजूला ठेवूया। कढईत 1 मोठा चमचा तेल गरम करूया। ह्यात कांदा घालूया। 3 मध्यम आकाराचे कांदे कट केलेले आहेत। दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या। हिरव्या मिरचीमुळे मटर पनीरची चव अजून वाढते। 1 इंच आले कट केलेले। 6-7 लसणाच्या पाकळ्या। हे सर्व मीडियम फ्लेमवर सोनेरी रंगावर भाजून घेऊया। कांदा तांबूस करायचा नाही, तांबूस केला तर ग्रेव्ही टेस्टी होणार नाही। कांदा सोनेरी रंगावर भाजला आहे। त्यात 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घालूया। हे आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत, त्यामुळे बारीक कट करण्याची आवश्यकता नाही। टोमॅटो लाल रंगाचे घ्यावे, त्यामुळे मटर पनीरला रंग छान येतो। टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण ह्यात थोडे मीठ घालूया आणि टोमॅटो मऊ शिजवून घेऊया। टोमॅटो व कांदा खूप छान भाजले आहेत। गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। हे थंड झाले आहे। मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊया। कांदा टोमॅटो थंड झाल्याशिवाय वाटू नये। तुम्ही बघू शकता वाटणाला खूप छान रंग आला आहे। हे आपण पाणी न घालताच वाटलेले आहे। हे मिश्रण बारीक होत नसेल तर ह्यात 2 ते 3 चमचे पाणी घालू शकता। कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया। त्यात 1 छोटा चमचा जिरे घालूया। जिरे तडतडल्यावर गॅसची फ्लेम मंद करूया। गॅसची फ्लेम मंद केल्यामुळे मसाले करपत नाहीत। 2 छोटे चमचे धना पावडर, 1 छोटा चमचा बेसन पीठ। बेसन पिठामुळे ग्रेव्ही घट्ट होते व ग्रेव्हीला बाइंडिंग छान येते। अर्धा मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद पावडर, आणि ह्यात आपण वाटण घालूया। हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। तुम्ही बघू शकता वाटणाला तेल सुटले आहे। ह्यात आपण 1 कप फ्रेश मटर घालूया। हे मटर स्वच्छ धुवून घेतले आहे। ह्यात 1 कप पाणी घालूया। चवीनुसार मीठ, कढईवर झाकण ठेवून मटर शिजवून घेऊया। मटर शिजले आहे। ह्यात आपण 1 छोटा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालूया। ही कसुरी मेथी आपण थोडी भाजून घेतली आहे। ह्यात पनीर घालूया। मिक्स करूया।
2 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेऊया. त्यामुळे मसाले पनीरमध्ये उतरतील व मटर पनीरची चव अजून वाढेल. ह्यात 1 छोटा चमचा गरम मसाला घालूया. ह्या भाजीची ग्रेव्ही थोडी घट्टच असते, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ग्रेव्हीचा दाटसरपणा ठेवू शकता. ह्यामध्ये कोथिंबीर घालूया. मटर पनीरचा खूप छान फ्लेवर येत आहे आणि खूप टेस्टी झाले आहे. सर्विंग पॉटमध्ये काढूया. हे मटर पनीर रोटी, नान, चपाती, पुरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तयार आहे मटर पनीर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.